सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। सरकार आमदार आणि बरोबर आहे हा विश्वास देण्यासाठी आम्ही आलेलो होतो। आदरणीय मुख्यमंत्री अतिशय सकारात्मक आहे। जे काही 90% नुकसान आमच्या आंबा बागायतदारांचं झालेलं आहे, काजू उत्पादकांचं झालंय, त्यांच्या मागे सरकार उभा आहे हा संदेश घेऊन मी इथे आलेलो आणि तो विश्वास दिलाय। त्यांच्या मागण्यांसंदर्भात सरकारची भूमिका आदरणीय मुख्यमंत्र्यांनी कालच कॅबिनेटमध्ये आम्हाला विश्वास दिलाय की काही दिवसांमध्येच या बद्दल मंत्रालयामध्ये बैठक घेतली जाईल आणि या बाबतीचा पूर्ण आढावा घेतला जाईल आणि मदत कशी द्यायची, किती द्यायची ठरवण्यात